आज आपण बनवणार आहोत मालवणी बांगडा फ्राय रेसिपी। तर त्यासाठी जे साहित्य लागतं ते पुढील प्रमाणे आहे। 3 स्वच्छ साफ करून घेतलेले आपण बांगडे घेतलेले आहेत, मालवणी बांगडे आहेत ते। चवीप्रमाणे मीठ, एक 5-6 आमसुला आपण पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आहेत। अर्धा चमचा हळद, तेलाचं प्रमाण आपण लागेल तेवढं घेणार आहोत, फ्राय करताना जितकं लागेल तितकं। अर्धा वाटी तांदळाचं पीठ आणि 2 चमचा लाल तिखट मसाला घ्यायचा आहे। तर आता सर्वप्रथम आपण हे जे बांगडे आहेत त्याला मसाला लावून घ्यायचा आहे। तर आता आपण या प्लेटमध्ये मसाला काढून घ्यायचा आहे। आता आपण मीठ टाकून घेऊयात। अर्धा चमचा हळद टाकून घ्यायची आहे। तर आता आपण जे कोकम भिजत ठेवलेले होते त्याचं जे पाणी आहे ते चांगलं पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते कोकमाचा जो रस आहे तो पाण्यामध्ये मिक्स होईल आणि त्यानंतर आपल्याला या मसाल्यामध्ये ते ओतून घ्यायचं आहे। आणखीन एक मित्रांनो, जर तुमच्याकडे कोकमाचा आगूळ असेल तर तुम्ही कोकमाचा आगूळ देखील घेऊ शकता। तर आता आपण हा जो मसाला आहे तो व्यवस्थित बनवून घेतो आहे। तर मित्रांनो, बरेच जणांना कोकम जे असतं ते कोकम आवडत नाही मच्छीमध्ये, तर त्यांनी कोकम नाही घेतलं तरी चालतं। परंतु आपण कोकम यासाठी घेतलेला आहे कारण बांगडा मच्छी खाताना जो एक हिवसपणासारखा वास येतो तो कोकम लावल्यानंतर येत नाही। तर आता आपला बांगड्याचा जो मसाला असतो तो आपण रेडी केलेला आहे। तर आता आपण हा जो मसाला बनवून घेतला आहे तो या बांगडा मच्छीला लावून घ्यायचा आहे। आणि मित्रांनो, आपण बांगडा ही मच्छी घेताना त्याला मधून ज्या चिरा पाडलेल्या आहेत त्या यासाठी पाडलेल्या आहेत कारण हा जो मसाला आहे जेव्हा आपण फ्राय करतो बांगडा मच्छी तेव्हा त्याच्या आतपर्यंत शिरतो आणि मच्छीची चव असते ती फार छान चव होते। तर आता आपण हे जे तांदळाचं पीठ आहे त्याचं आपण थोडंसं मिश्रण आहे ते कालवून घेऊयात। थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे त्या पिठामध्ये, चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात आणि थोडासा मसाला घ्यायचा आहे। आता हे जे पीठ आहे ते चांगलं आपण कालवून घेऊयात। चला तर मग मित्रांनो, आता आपण हे जे बांगडे आहेत ते फ्राय करायला सुरुवात करूयात। तर आता आपण हे जे बांगडा मच्छी आहे ती या तव्यावरती फ्राय करून घेणार आहोत। त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात। तर आता आपण एक बांगडा मच्छी घ्यायची आहे आणि हे जे आपलं पीठ आहे त्या पिठामध्ये थोडीशी बुडवून नंतर तिला फ्राय करून घ्यायचा। आणि अशा प्रकारे आपल्याला तेलामध्ये सोडून द्यायची आहे। आणि या बाकीच्या पण मच्छी आहेत त्या पण आपल्याला असाच पिठामध्ये बुडवून तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहेत। तर आता आपण ही जी मच्छी आहे ती व्यवस्थित भाजून घ्यायची आहे, चांगली परतून घ्यायची आहे दोन्ही साईडने। ती मस्तपैकी आतून देखील शिजली पाहिजे, बाहेरून देखील व्यवस्थित भाजली पाहिजे। तर आता ही मच्छी आपण परतून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने देखील फ्राय करून घेऊ। आपण पाहू शकता आपण जे बांगड्यांना आपण चीर पाडली होती त्यामध्ये हा मसाला जो आहे तो व्यवस्थित स्टफ झालेला आहे। तर मित्रांनो, आता काय करायचं आपल्याला, जी मध्ये आपण जी मच्छी ठेवली होती
त्याचा गॅस जो असतो ॲक्च्युली तो मध्ये असल्यामुळे ती मच्छी जी असते ती चांगली भाजून निघते आणि शिजून निघते. तर आता आपण त्याची जी जागा आहे ती दुसऱ्या मच्छीसोबत एक्सचेंज करून घ्यायची आहे आणि ती पण मच्छी चांगली भाजून घ्यायची आहे. तर आपली मच्छी मस्तपैकी फ्राय झालेली आहे. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात आणि बांगडा फ्राय सर्व करून घेऊ. तर मग मित्रांनो, अशा प्रकारे आपली ही मालवणी बांगडा फ्राय रेसिपी तयार झालेली आहे. आणि हे जे बांगडे आहेत ते किती सुंदर दिसत आहेत आपण पाहू शकता. त्यांना आपण मधून चिरा पाडून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जो मसाला आपण स्टफ केलेला आहे तो मसाला पण बांगड्यांना व्यवस्थित लागलेला आहे. आणि हे जे बांगडे आहेत ते मस्तपैकी फ्राय पण झालेले आहेत. तर आजची आपली रेसिपी एखाद्या हॉटेलपेक्षा काही कमी नाही आहे. तर अशा प्रकारची एकदम सोपी सिंपल अशी रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की करा आणि कशी झाली ते मला कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग मित्रांनो, आता मला तर भूक लागलेली आहे मच्छीकडे बघून. तर आता ही मच्छी मी खाणार आहे. तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.